ज्यांना पोचवतात. आजी कोणावर पण बोलते ना. हा, ओळख पाहिजे तिला, ओळख लागत नाही, ओळखीच पाहिजे असं काय नाही तिला. आता इथे आम्ही चिकन घेतोय. चिकन आजी आपल्यासाठी खाणार काय? नमस्ते. आज आत्या आहे ना झटपट चिकन फ्राय करून दाखवते. हा, म्हणजे आहे ना मग टेन्शन नाही त्याला. मसाला पाहिजे, वाटप पाहिजे, कांदा पाहिजे, म्हणजे आपण आवडीने खाऊ शकतो आणि आवडीने आपण झटपट खाऊ शकतो. म्हणजे आमच्यासारखे यंग मुलं जे चिकन आणू शकतात आणि असं बनवू शकतात. अशा प्रकारे चिकन बनणार आहे आपल्याकडे. हे मी आता ह्याच्यामध्ये लिंबू पिळणार आहे. पहिले लिंबू का? पहिलं लिंबू सगळं लागलं पाहिजे ना त्याला. आपल्याला काय पाहिजे तर मांस पण घेऊ शकतो, पण काय लोक हाडं पण खातात ना, ती पण चांगली असते, चांगली वाटते ना. यंग लोक तर खातातच. आजी तुम्हाला आवडतं चिकन? हो आवडतं. लिंबू एकदम हे नाही ते पिळत नाही का हातातला जोर गेला? जोर गेला म्हणजे बिर्याणी नाही. ते पहिले ना लिंबू असं घासायला आपल्याकडे ते पिळायचं हे नाही आहे ना. अगं ते कडक आहे. बापरे, 2 हाताने पण होत नाही. कापसूल लिंबू नाही ते. बस नाही बस बस. आजी ओढणी ओढणी नाही, बरोबर आहे. आजी बरोबर सावरायला येते मध्ये मध्ये. ते ओढणीत बघायला येते आजी पहिले. आजी पुढे बाकी काय बघायला नाही ना. निमक टाक. आता ह्याच्यामध्ये मी निमक टाक. निमक आजी मीठ टाकते. आणि जे माणसं करत असतील जास्त जोरात जवळ घेऊ नका नाकाच्या. जोरात पण ओढू नका. ते वास घ्यायचा नाही, मुंगायचं नाही. ते असं आपलं शास्त्र करतात. नाही पण घेतला पाहिजे, कारण का खारट होत नाही. हा काय? हे आता मी लावून घेतलंय. मीठ लिंबू मीठ. आपल्याला किती पाहिजे तेवढं घ्यायचं. लिंबू पण लिंबूनी चांगली टेस्ट येते. आंबट होतं, आंबट आणि तिखट. बरोबर. ह्याच्यामध्ये मी आता म्हणजे आपलं एकदम बेसिक ना मम्मी सर्व साहित्य. हा एकदम. हा बरोबर. हळद, लिंबू, मसाला. हळद घेतलाय, हळद घेतली एक आहे, आणि याच्यामध्ये 2 चमचा मसाला. ओके. आपल्याला जसं तिखट पाहिजे तिखट पाहिजे तसं घ्यायचं. 2 चमचे म्हणजे हा कमीच नाही भरला. अजून पेस्ट वापरते त्याच्यामध्ये. हळद, मीठ, लिंबू, मसाला, काळा लसूण पेस्ट. कारण मी कसं हे करते, मिक्सरला लावून करते पेस्ट ही. हे आता आपण रेडीमेड आणली आहे ना. तुला भाजायला काय पाहिजे? नाही, मला पाहिजे. हा, परत घेते. हा घे. त्याने कसं अजून चांगलं होणार. आलं लसूणची पेस्टने आहे ना टेस्ट टेस्ट वाढते. त्याला आताच हे आलं बघ मम्मी, सुगंध यायला लागला. सुगंध यायला लागलाय. तसंच आणि मम्मी आता त्याच्यामध्ये थोडा गरम मसाला वापरते. गरम मसाला. गरम मसाला आता टाकलाय. आता हे असंच आहे ना 5 मिनिटं 5 मिनिटासाठी ठेवून द्यायचं झाकून. मॅरिनेट व्हायला असं. मॅरिनेट व्हायला. जास्त नाही 5 मिनिटं. 5 मिनिटं फक्त. आणि तोपर्यंत 5 मिनिटं आपण आजीला बघूया. आजी बघा काय करते. आजी काय करता? पाणी पियायचं. गरम पाणी. माझं होतं बाटलीत आता घालायचं. तुम्ही दुपारचं औषध घेतलं का? हा घेतलं. एकच गोळी आता राहिली. दुपारची 1 गोळी आणि रात्रीची किती गोळी? ते दिला नव्हतं धारणार ते मग नेहमी घ्यायला नाही. आणि हे पहिल्यांदाच तुम्ही खाल्ले ना गोळ्या? पहिल्यांदाच हो, खात नाही तर आजी गोळ्या नाही खात कधी? नाही खाय कधीच नाही. कसलीच नाही खात. म्हणते मला जरा पाय दुखत होते ना. ते पावसात पाण्यामध्ये फिरलात ना म्हणून. नाहीतर हा ते डॉक्टर बोलले पाण्या पाय घालाय म्हणून. त्यांना मी जात पण नव्हती. काय करू, कोशिंबीर पटकन ही करते. मम्मी हे काय आहे? काय केलं तुम्ही? अंडा उचलून आणला अंडावरला. असं पोच चांगला मम्मी. एक वेळा तुम्ही तिघांना एकदम 9वारी साडी आणि हा पोच. अंडा घेऊन तो गावाला तिथे चांगलं तिथे घरी करायचं. हे जेव्हा आपण मेथीचं पाणी आणतो ना पप्या, तेव्हा हे दाखवलं पाहिजे अंड्यावर. तुमच्याकडे विहीर आहे कुठे? स्कूलच्या इथून त्या विहीर आहे तुमच्याकडे? विहीर आहे ना आमच्याकडे. किती 3-4 तुमच्याकडे विहीर आहे? हो आहे. किती आहे? बंडूची आहे, इंजनची आहे, दुसरी एक आहे. आता मी हे फ्राय करते. आपले 5 मिनिटं मॅरिनेट झाले ना? एक टाक. हो, तापलंय ते. आजी सांगते एक टाक. आजी नाही, अजून चांगला वाजत नाही. आजी वाजलं. ओढणी जाते बघा त्याच्यात. मम्मी गेली बघा.
वरती टाक. वरती टाका. फोडणी फ्राय होईल. वरती टाका. आजीला मला अशी सवय आहे ना की मला आजीला जाणून बुजून सांगितलं आजी वडणी बरोबर करते. परत करायला आजी बांधता ते वडणी पाठवून. नको नको थांबा थांबा. कढई घाली नाही ते राही ना दादा ते हे बघ. केलेलं किती बाई ना, पहिला करायचं ना. नाही नाही ते आजी मध्ये मध्ये येते ना ते मला मस्त वाटतं. हा. नाही नाही ते आधी करायचे ना पण तुम्ही पहिले. कमेंट मध्ये सांगा. आई पण बनवलेलं आहे ना. आई पण एक कूक होती ना पहिल्याची. हो हो हो. जरा कमी कर. शांत होऊन दे. आणि यंग मुलांनी हे समजून घ्या, जर वयस्कर किंवा मोठे माणसं तुम्हाला काय सांगत असतील ना ऐकायचं. ऐकायचं, कारण ते चांगलं सांगतात, आपल्यासाठी चांगलं सांगतात ते. नाही तर ह्याच केसमध्ये काय असतात, छोटे माणसं ना चिडचिड करतात, अरे तू नको करू, तू नको सांगू. आजी तुम्ही मला बिंदास सांगा. जे काय गोष्टी असतात ते ऐकले पण पाहिजे. वा वा, कलर बघा. हा बस झाले. बस झाले. परत सांग. आणि हे सेकंड ह्याला ना. हा हे दुसऱ्या राऊंडला. थांबा बघते मी म्हणून. बघा बघा. आधी फिरवते. अरे वा वा, आजीचा हात लागला. वा वा वा. ते काय होईल नाही आधी करायची ना मग? पहिलं. ती झाली आहे ना ते हलते. है ना खालची ना. हेवी नाही ती जास्त ही. एवढा रेसिपीला तिघं जरी ऑब्झर्वेशन लावतात. पण मजा माझी आहे, खाणार मी आहे. आता काय खाणार आमचा. सुगंध बघा आलाय मस्त. खाणारा एकटा. आता याच्यावर आपण दही पण घालू शकतो. दही का. आता हा, नाही, पण नाही. आता नाही. पण याच्यावर घालू शकतो आपण आणि फ्राय करू शकतो. आजी गेल्या. आणि लिंबू घातलंय ना त्याच्यामध्ये. हा? लिंबू घातलाय ना. चला. मंद याच्यावर. मंद ठेवली ना मग व्यवस्थित सगळा मीठ शांत होईल आणि त्याला रुची येईल. मी किती पण मोठी शेफ असले ना तर माझ्या पुढची माणसं, मोठी माणसं मला सांगणार. व्हेरी गुड. हे समजवायचं होतं मला कॅमेरामध्ये, मला कॅमेरावाल्यांना. सांगणारच हा, आणि ऐकायचंच. आणि ऐकायचं. ते काय वाईट सांगत नाही आपल्याला. नाही सांगत आहे, चांगलं हा, सांगत ऐकलंच आहे. पाहिजे. बरोबर आहे, बरोबर बोलतो. थोडी घाल मच्छी नाहीतर लोकांना काय वाटेल, ही आता एवढी मोठी शेफला सगळं येत आहे, आधी काय सांगतात नाही असं ना, म्हणायचं. आम्ही प्रत्येकाची टीप ऐकतो. ऐकतो. कोणीही असू दे, आम्ही ऐकतो ती टीप. हा. काय माहिती कुठे कोणती टीप युज होईल. बरोबर. है ना? बरोबर आहे. मग आम्ही पहिल्याची माणसं आहोत ना. होय होय. मग मुलांना सुनबाईंना काहीतरी आजी तुम्हाला एक प्रश्न होता, तुम्ही आता 82 ना, तुमच्या वेळी ते इंदिरा गांधी आता मला सर्वांना बघितलं ना तुम्ही. हो सर्व ना हिला आठवते. जवाहरलाल नेहरू. आई मावशीची आई इंदिरा गांधीच्या तिथे कामाला होती. कामाला गेली होती ही हा काय. मोठ्या वाड्यामध्ये त्यांच्या बंगल्यामध्ये. कुसुमताई आंबेडकर ह्यांच्या घरी पण आई गेलेली. अरे वा वा, माझ्या प्रश्नावरून अजून स्टोरी आल्या. दिल्लीला आजी गेलेली. हा काय? आजची सर्व इकडे मात्रा पंजाब यांच्या त्यांची आई माझी भेटे कुठे कुठे पुणे तिथं मिळाल्या नाकामध्ये. तिला काय करायचे माझ्या आईला मीराबाई. ते कीर्तिकोर. किती बोल बघा आता. ते सगळं दूरला वाफ येते. हा, जरा लागले. हा. आता चिकन फ्राय व्हायचं सर्व इकडे. हा. दाखवा दाखवा दाखवा. आपण नको ते. झाकण म्हणजे चिकन. वा वा, हे कोटिंग बघा मस्त आहे ना. हा. हे उलट हे लाल लाल असं हे पण मस्त वाटतं हे खायला. छान वाटतं. हा एकदम. त्या आजीकडे जास्त पांचरी नाही झालेला आहे. वशी तरुण वरचेवर हा. सावध हे असंच ठेवा. जास्त धीरेशी. करू नका. धीरशी गंभीर. आणि आता काढल्यावर म्हणजे आपली झाली ना रेसिपी. झाली रेसिपी. असं फ्राय करून घ्यायचं, चांगलं असंच कलर कलर करून. तिघांचा हात लावून, तिघांनी हात लावलेला आहे रेसिपीला. रेसिपी रेडी आहे. आणि बघा डेकोरेशन पण वा वा वा, मस्त वाटतं ना ते. खाणारा खायच्या आधी बघूनच खुश होईल. हा, ते आता तो डिश taste करून डिश दाखव. बघूनच खुश. हा, वहिनी मला एक डबा द्या. आता टेस्ट करून बघा तुम्हाला दाखव. कशी वाटली रेसिपी. चला टेस्ट करूया. हा चिकन फ्राय. या बनवणारे पार्टी या. हा. चिकन घेऊन मी चाललो पुढे. रेसिपी एकदम रेडी आहे. तुम्ही क्लोज लुक बघितलात ना त्याला. खरं म्हणतो ते वडी सारखं दिसते ते. ते बोनलेस आहे, नाही बोनलेस आहे. चिकन फ्राय. चिकन बघा रेसिपी खाणारे 1, बघणारे 3. बघणारे 3 काय आहे? तुम्ही तुम्ही पण आहात ना. बनवणारे 3 सॉरी. आणि बघणारे आपले भरपूर माणसं आहेत. एक गोष्ट सांगू माझी, लग्नात जेव्हा कॅमेरा येतो ना, समजा लग्नात जेव्हा कॅमेरा जेवताना, हा. तर तुम्ही काय करता? आणि असं हात डोळ्यावर नाही तर खाली मान टाकतात. खाली मान घालून जातात ते मी मारतात. त्यांनी कॅमेरा दाखवतोय बघा मी काय दाखवतोय. करतोय. हा, का? आम्ही थांबतो Taste मग. करून बघ. लय मस्त झालं. हे ना. कोटिंग लय भारी झाले. त्याला ते कडकपणा पण आलाय मध्ये मध्ये, म्हणजे बाहेरून कोटिंगला. हा. चविष्ट आहे ना खूप एकदम. छान, खूप छान. आणि असं चिकन फ्राय जेव्हा अजून गरम गरम खाल ना, रेडी खूप मजा आहे ना. खूप म्हणजे खूप मजा येते. कोणत्याही पदार्थ असो, म्हणजे चिकन असो किंवा काही, गरम गरम खूप मजा येते.
आणि असा फ्राय केला नाही ना खूप लिंबूची चव चटपट वाटते. अद्रक लसूणमुळे पण त्याला एक भारी चव आली. भारी. मसाला मीठ पण छान पडलेलं छान आहे. पडलेलं. मिठाचा सुगंध घेताना जरा जोरात नका घेऊ. आता नाकामध्ये जाईल. हा, लांबून घ्या. लांबून घ्या. तुम्ही पण बनवा आपल्या घरी, आमच्या घरी पण या आणि भरपूर बनवून बघा, चव बघा कशी लागते ती टेस्टी एकदम. या आम्ही बनवून पण देऊ. टेस्टी बोलते. हा एकदम टेस्टी. अरे तुम्हाला थोडं मॅचिंग वाटतंय आमचं तिघींचं. माझं आणि आजीचं ब्लाऊज बघा मॅचिंग. माझी आताची ओढणी. ओढणी मॅचिंग. हे कसं लागतं माहिती मम्मी? मच्छी सारखं पण लागते. हो ना. फ्राय म्हटलं फ्राय म्हटलं तसंच आहे ना. एकदम छान, एकदम म्हणजे एकदम छान. हे फ्राय करायच्यात एकदम हड्डी बिड्डी काही नाही, नुसतं मॉस. एकदम मॉस. नुसतं मांस उचलून तोंडात टाकायचं. तुम्हाला माहित नाही मी किती कंट्रोल करतो माझी स्माईल. मला लय हसायला येतं. आजी बोलतात ना एकदम उठण्याच्या तोंडात टाकायचं. आजी एकदम कॉमेडी आहे. बटाट्याचं फोड कसं आपण खातो फ्राय तसं. करून तसं. काहीच मुलांनी खाल्ला, मोठ्याने खाल्ला, म्हाताऱ्यांनी खाल्ला, काहीच फरक पडत नाही. छान एकदम. एकदम मस्त झालाय, छान झालाय. हा. आणि मला आताची रेसिपी कशी वाटली कमेंट मध्ये सांगा. आणि खायला सुद्धा या. तुम्हाला कशा वाटतात ते पण प्रत्येक टायमाला तुम्ही सांगताच. होय, चांगले कमेंट देतात ना. हो विचारे मोपाशी. आता रेसिपी कशी वाटली ती सांगा. सांगा. हा. बाय. बाय. चला. शिवहरा शिवहरा. आजी बरोबर मी आता डिस्कशन करत होतो. आता सारखं तर मी कॅमेरा ऑन नाही करू शकत ना. पण आजी मला काहीतरी मस्त म्हणाल्यात, काहीतरी बोलल्यात. हा एक हे सांगितलं त्याला एक गोष्ट माणसांची. कसे पैसा माणसाकडे आला की माणूस कोणाला ओळखत नाही, श्रीमंत थोडीशी. पण आम्ही गरीब हो ना, सर्वांना या, भाऊ या, ताई या, बसा. असा म्हणजे आम्ही धर्म म्हणजे वरिष्ठ आहे. बरोबर आहे. माणसाने जरी एक भाकरी आहे ना चतभर त्याचे 4 तुकडे करून या, असं मी माझ्या आईने पण हेच केला धर्म. माझी आई गंगाबाई दत्ताराम कदम माझी आई, आणि माझं नाव कांता राजाराम जोशी. ते म्हण काय म्हणाला तुम्ही आजी? म्हण होती ना. हा, ते काय माहित आहे म्हणे, ते आमची ही आहे. तर संपत आली तर माणसाने कधी उठू नये, मातू नये, कोणाला हार तोड करू नये, चांगला बोलावा, चांगला या बसा, काहीतरी आपल्या. त्यांचा उद्देश काय? माणसाकडे पैसा आला की माणसाला गमेंटी करते. मग माणूस आहे ना, समोरच्या माणसाला गरीब आहे ना, त्याला माणूस काय तोडून म्हण आहे, देव काय म्हणतो, तीर मोर काय तारू सलामत जाय. म्हणजे कुठे जरी पप्पू माझा नातू गेला, तो धर्म करताय, कुत्र्याला घालतोय, पक्षाला घालतोय, माणसाला पण देतं. कोणच माझं पप्पू काय, मी काय, माझी चतभर भाकरी आहे त्यातलं मी या चहा तरी घ्या, पाणी या, माझ्याकडे येणाऱ्या माणसाने बसा तरी म्हणायचं असता. तर किरमोड काय तारू सलामत जाय, असं एक म्हण आहे. म्हणजे सुखी राहता मनुष्य कुठे जायत तिकडे. बरोबर. किती जरी प्रसंग आला ना तरी तो टळून जाता, परमेश्वर वाटवता. म्हणजे काहीतरी आत्मे आहेत ना, ते आपल्या कोणते शांत झाले ते आपल्याला आशीर्वाद. एक माणूस असाच आहे ना, खूप म्हणजे त्याला दान धर्म नाही होता, आणि पुऱ्या फॅमिलीला सांगायचं तो खरकट पाणी सुद्धा बाहेर टाकायचं नाही, एवढा तो म्हणजे हे होता, विरुद्ध होता. हा, त्याला दान धर्म करायची इच्छा नाही होती. ओके. हा, तर तो आणि तो कामाला कुठे होता? बोटीवर होता. बोटीवर जहाज असतात ना मोठे, त्याच्यावरती तो असा त्याचा जहाजावर गेलेला, आणि असा पावसामध्ये ना जहाज फुल भरला, आणि त्याला ना होल पडले खाली, त्याला पाणी खाली समुद्रातून त्याच्या जहाजामध्ये पाणी यायला लागला. ओके. तर ते बाकीचे म्हणतात आता करायचं काय, तर सगळे देवाची प्रार्थना करतात आहे. त्याच्यातून एक माणूस म्हणतो, आता तुझ्यामुळे जहाज बुडणार आहे, तू म्हणता काहीतरी पुण्य केलं असेल तर सांग. मी तर म्हणता काय पुण्य, मी दान धर्मच केला नाही, मी कोणाला करायला पण लावला नाही. ओके. पण म्हणता तू असं तरी बोल, तुझ्या नातेवाईकांमध्ये, तुझ्या फॅमिलीमध्ये जर कोणी दान धर्म काय केला असेल तर तो उभा राहू दे. त्याच्या बायकोनी केलं. फक्त तू गारांना बोल, असं देवाला सांग, फक्त प्रार्थना कर तुझ्या फॅमिलीमध्ये, नातेवाईकांमध्ये असं. तेव्हा तो हात जोडून देवाला बोलला, जात चालवायचं ठेवलं तसं, खलाशी होता तो. त्यांनी ते नवस करता आहे ना, तो जो खाली पाण्याला होल पडलेला जो जहाज आहे ना,
त्याच्यावरती येऊन एवढी चपाती पोपी भाकरी बसली ती त्याच्यावरती येऊन अशी बसली. बसली. वा, वा, वा. त्याच्या बायकोनी धर्म केलेला होता तो बायकोनी उभा. नाही, सुनेनी. सुनेनी काय आपण ती काय बायको- करायची माहितीये, सून जेवण करायची आणि ती ना एक पोपी मधीच आहे ना एवढी अशी पोपी भाजायची आणि खिडकीतून बाहेर टाकायची. काय काय. वा वा वा. ते असे कोण नाही कोण कावळे बिवळे असे ते खायचे हा पोपी. कावला येतो आमच्या बारीत पण येतो. तर त्यांनी म्हणतो कोणीतरी पुण्य माझं दान केलेलं आहे म्हणून मला पुण्य उभा राहिला आणि मग तो भाकरीचा हे माझ्या दादावर येऊन बसला. नाहीतर ती कुठे आली असती. तर त्यांनी घर म्हणतो कोणीतरी पुण्य केले आहे तुझ्या फॅमिलीमध्ये म्हणून आज उभा राहिलाय, दान धर्म केलेला आहे. तर तो चांगला घरी आला आणि घरामध्ये चौकशी केली पहिली. सगळी घाबरली, कोण सांगायला तयार नाही. सून तरतर कापायला लागली. त्याला वाटलं म्हणजे तिला वाटला आता हा काहीतरी बोलतोय, कोणाला काय माहिती असं म्हणून घाबरली. मग त्यांनी म्हटला तुम्ही कोणीतरी दान केला होता म्हणून मी आज वाचलो. वा, वा, वा. आज माझे 100, 1000, 1500 कामगार मी वाचवले. वा वा वा. देवाचं नाम कोणी कोणी म्हणतो काय केलाय दान ते मला सांगा फक्त, आज मी लय खुश आहे मला असं म्हणून तो हसायला लागला. त्याच्यामध्ये ती सून आहे ना, सून पुढे आली आणि म्हणाली मला म्हणतो माफ करा मी आहे ना भाकऱ्या वाजता वाजता मी एवढी पोपी म्हणता भाजायची पटकन खिडकीतून बाहेर टाकायची. ओके, समजलं. समजलं ना? हा, मस्त स्टोरी होती, मस्त, मला आवडली. हे धर्म उभा राहता हा धर्म असा असतो. सर्वांनी करा आणि सुखी राहा. बरोबर. आणि आजी त्या पावडरावरती काय म्हण होती? काय ते पावडरवर म्हण होती ना, पावडर लावतात ती गाणं होतं, काय म्हणाल तुम्ही आतमध्ये जाताना? असे शॉर्ट्स असतात की ते मी सर्व म्हणजे कॅमेरा हा सारखं नाही चालू ठेवू शकत. आजी येतात आणि मस्त शॉर्ट देऊन जातात पण रेकॉर्ड नाही होत ते. होत नाही, बरोबर. काय ते काय बोललात पावडरचं? ते पावडर काय म्हणजे गोमूज बसली बाजारा नकवा घाली येरा दारा. हा, गोमूज बसली बाजारा नकवा घाली जोरात जोरात परत. दारा. गोमूच्या डोक्यामध्ये गुलाबाचा फूल गोमू दाखवते निर्जलची ऊल. गोमूच्या डोक्यामध्ये गुलाबाचं फूल गोमू दाखवते निर्जलची ऊल. गोमू बसली बाजारा गोमू बसली बाजारा नकवा घाली येरा दारा. नाही नाही, ते पावडर कुठे गेली? तुम्ही पावडरचं म्हणाला होता. पावडर तोंडाला लाली, तोंडाला पावडर, ओठाला लाली आणि पोरं बाजाराला जायला लागली. असं आहे काय? अरे आता ना मला इसरायला होता रे, एकदा तर लक्षात आला. ते लक्षात आलं ना की ती पटकन बोलून बोलून जातात. जाते ती तो शब्द. आजी हसले की मला लय हसायला येतं. माझ्या हसणं कंट्रोल नाही, मी गपचूप राहतो. तोंडाला तोंडाला लाली, तोंडाला पावडर, ओठाला लाली. हा, गोमू बाजाराला जायला लागली. लागली, बरोबर, लागली, लावली आणि लागली. हाय, रायमिंग आहे याच्यात, बरोबर आहे. वा वा, मस्त मस्त वाटलं तुमच्या दोघांच्या स्टोरीज बोलणं. गोमू बाजारात जायला लागली. तर माणसाने कधी पैसा आल्यावर घमेंडी करू नये. घमेंडी हे करू बघा, नये. गोमू लागली बघा, गेली बघा. वाटू नाही. हा. सर्वांना ओळखायचा असा काय आहे. नाही तर चल गाडी बंगला घोडा काय नाही. हा. हे गाडी घोडा सगळा हे बंगला कोण विचारित नाही, फक्त माणुसकी. बरोबर बोलला. हेच सगळं जागेवरच राहतो. हेच आपलं मुख आहे, शब्द आहे ना, हेच जगात राहायचे आहे. कोण आठवण आपली काढणार. हा, अमुक मालुताई चांगली होती हो. बघ ते बघ, हा, ते चिमणे आले बघ. अरे वा. मग ते- वा, वा, चिमणे आले, चिमणे आवाज करतात आहे. तेव्हा तिकडे दाणे टाकतो ना मी, तेव्हा वाईट दिसते, वाईट दाणे. दाणे आणि टाकायचे. तेव्हा आले त्याच्यावर. आणि इकडे किती येतात माहिती आहे मम्मी तुला आता? भरपूर येतात. एकाच वेळी ना मम्मी 7-8 लोक येतात, 7-8 चिमण्या येतात. आवाज मस्त होतो ना तो बॅकग्राऊंड. दोघी जणी आहेत, नाचतात आहेत ते. चला बाय बाय. चल बाय बाय. बाय बाय. लावायचं ना आता लावून बाय बाय. बाय टाटा.